पुराच्या पाण्यात वाहून जाऊन एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील कोल्हारी येथे घडली आहे. इस्लापूर भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं अचानक ओढ्याला पूर आला. या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह कोल्हारीपासून 2 ते 2.5 किलोमीटर वाहून पांगारी शिवारातील नाल्यांच्या कडेला अडकला होता. पुराच्या पाण्यात वाहून जाऊन मृत पावलेल्या तरुणाचं नाव सिद्धार्थ भगवान शेळके आहे. तरुण शेतीच्या कामासाठी शेताकडे गेला होता. संध्याकाळी घराकडे परत येत असताना अचानक ओढ्याला आलेल्या पुरामध्ये तो वाहून गेला अशी माहिती त्याचे नातेवाईक नागराव शेळके यांनी दिली आहे. या घटनेची माहिती इस्लापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर डेडवाल यांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यासाठी इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आलंय. द व्हॉइससाठी गौतम कांबळे, नांदेड.